ते कोणाक जनविश्वासात घेऊन सकता त्यांच्याच गणपती कळलं. लोकांक पेडण्याच्या आय एम नॉट टॉकिंग ओनली ऑफ मान्य पीपल, फूल पेडणे तालुक्याच्या लोकांना जो फायदो असतो पळय ते गोष्टी करतो. ओके मिनिस्टर असं पळय उलयलं म्हणून जायना. देवान कटी तोंड जाल्यार जे अर्धवट माहिती सुद्धा ना आणि उलयले ताका अर्थ नासता. तुमी जाणा म्हाजी सवय हांव डिटेल तुमी स्टडी करतलो ताच्या बरोबर तुमी सुद्दां येतलो आणि हे जे कितें चल्लां पळय सध्या नाटकां हे नाटकांचेर व्यवस्थीत ताका चौकय काडटा. सो तुम्ही मंत्रीच्या पाठिंबा उभे राहतलो. जनता हे मंत्र्यांची असता, आमदार मंत्र्यांची असता. म्हणजे जनते फाटल्यान आसप म्हणजे आमदार मंत्र्यांचे आसप, कारण लोकांची हीच समजतात स्वतःच्या स्वार्थासाठी चाललेला प्रकार आहे. हा. आणि हा मी सांगत असताना आता तुम्ही विषय काढू नको, बऱ्याच दिवशी मी तुमच्या समोर मानतो. पण येतके कन्वर्जन बीन जाता बीन म्हणून कितें एक्झॅक्टली म्हाका तेन्ना अर्धवट माहिती आहा तेन्ना अर्ली माहिती तुमकां दिवप म्हणजे माझी इज्जत काडून ते मला करपाचें ना. हांव फूल स्टडी करतलो आनी तुमच्या समोर. सर बट वाय द पीपल आर सपोर्टिंग हिम कोणाक हे पळय लोक कोण कोणाक सपोर्ट करता हे हांव उलोवंक शकना. ती तांचे मनाची हे असता. तुमकां कशें कितें मोटिवेट करप, मायंड तुमचें चेंज करप आणि तुमच्या तोंडान उतरां घालप ते करतलो म्हणटा रोड फ्लो जे कितें करतले पळय तुमच्या लक्षात येतले कितें करूं शकता. तर तुम्ही याचा सपोर्ट असून हांव कितें आसा आनी खंयच्यान आहा पळय तें म्हाका खबर आहा चड. पण आतां उलोवंक फायदो ना. जेन्ना टोटल डिटेल स्टडी करतलो पळय तेन्ना तूं सगळें कितें ते सगळें सांगता. केसीबी श्रेष्ठांनी जे तालुक्यात जे बेकायदेशीर जी पद्धतीने बांधकाम झाले कन्वर्जन झाले त्याच्यावर कारवाई करणार हे शेवटी ते मिनिस्टर आहे, पीसीबी रूल्स आहे, ते बोलतात ते करू शकतात. त्याच्यावर मी कॉमेंट द्यायला मला योग्य नाही आणि मला शोभणार नाही. जे मला शोभते ते मी बोलणार, जे बोलू शकत नाही आणि बोलून काय जातं नाही मला ते करायचं. पण एवढंच आहे की मी लोकांबरोबर आहे, लोकांसाठी. कारण लोकांनी मला 3 वेळा त्या भागात आमदार केलेला आहे. लोकांचं हित काय ते मला सांगतो आणि त्या जपण्याचा प्रयत्न मीटिंग घेवपाची मीटिंग अजून काय बघतच सांगू ना. तुम्हाला विश्वासात घेऊन एक आज विषय काय काढू ना कदाचित असू शकतो आणि फिरायला असं असतो. थँक्यू. आज विषय तू राहू ना.